Guys, either you are happy, unhappy, successful, unsuccessful, satisfied, unsatisfied. There is a reason whatever you are being today. If you want to find a reason of your unhappy life, you should align with nature. You can see heavenly atmosphere here in Devgarh. You can experience here and bring out a reason of your happy life. येवा कोकण आपलोच असा.
कृपया आता आणखीन भाविकांनी वरती जाऊ नये, सर्वांनी वरती जाऊ नये. त्या ठिकाणी गर्दी होते. संजय विकाळे यांनी कापडे गुरुजींशी संपर्क साधायचा आहे. संजय विकाळे. श्री काशी कलेश्वर मंदिर कलशारोहण सोहळा, श्रीदेव काशी कलेश्वर मंदिर कलशारोहण सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे. करवीर पीठाचे पीठाधीश जगद्गुरु शुक्राचार्य महाराज यांच्या उपस्थितीमध्ये आपला सर्व कर्मठवासियांच्या ग्रामदैवत श्रीदेव काशी कलेश्वर मंदिराचा कलशारोहण सोहळा या ठिकाणी संपन्न होतो आहे आणि आपण सर्वजण या सोहळ्याचे साक्षीदार होत आहोत. अरे अरे अरे
हॅलो हे बातमीपत्र आणि आमच्या संपूर्ण दिवसभरातले अपडेट्स आपण पाहू शकता मोबाईल ॲपवर. लगेचच प्ले स्टोअर वर जा आणि डाउनलोड करा कोकण 7 लाईव्हचं मोबाईल ॲप.